श्री गुरुभ्यो नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। प्रथमो हनुमान् नाम द्वितीयो भीम एव च पूर्णप्रज्ञस्तृतीयस्तु भगवत्कार्यसाधकः। पंजाबपुरेशाय नमः। काशी मठाचे समस्त गुरुवर्यांक सविनयं नमस्कार करता। तशीची काशी मठाचे आराध्य मूर्ती जामने हिले श्री व्यास रघुपति नरसिंह विठ्ठलाक नमस्कार करता। परमकारुणिक जामने हिले हरिद्वारांतु व्यासाश्रमांतु वृंदावनस्थ जाऊन भक्तांक अनुग्रह करून सिल्ले श्रीमत सुधींद्र तीर्थ स्वाम्यांकही नमस्कार करता। काशी मठाधिपति परमपूजनीय श्रीमत संयमींद्र तीर्थ स्वाम्यांकही भक्त्यादरपुरुष नमस्कार करता। सर्वांकही नमस्कारो। नगल नाम जी चंद्रशेखर प्रभु आव कोच्ची असिल्ले टीडी हाईस्कूल आंतु संस्कृत अध्यापक जाम कर्म करता। आणि ये एर्नाकुलम तिरुमल देवस्थानाचे ट्रस्टी ॲडव्होकेट आर रामनारायण प्रभु तशीची आणि सुकृतींद्र ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूटाचे डायरेक्टर डॉक्टर बी नित्यानंद भटमाम सर्वांके नमस्कार। सुकृतींद्र ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूट ते संस्था 1971 नांतु परमपूजनीय श्रीमत सुधींद्र स्वाम्यान तंगल गुरु नवारी केलेली संस्था सजेक संदर्भित म्हणारी सुधींद्र तीर्थ स्वाम्यान संन्यासाश्रम स्वीकार करून 25 वर्ष जमचानिक मला सिल्वर जुबिली स्वाम्या दिसाने आमगेल ये केरळ जनतेक आमगेल जाती मात्र नाही केरळांतुल जनपदाक एक उपहार रूपेण इथे पण दीमका एक गिफ्ट जान दीमका म्हणून सांगून मन्नांतु एलेल विचाराचे फलत ये सुकृतींद्र ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूट आम्ही सनसन ॲक्टिव्हिटीजां मुखार वरताई। ये इन्स्टिट्यूटांतु ओड एक 1500 बुक्स असेल लायब्ररीस मॅनस्क्रिप्ट लायब्ररीस यथाशक्ति सेमिनार चलयताई संस्कृत क्लास चलतास वर्कशॉप यथाशक्ति चलयताई तशी सनसनी ॲक्टिव्हिटीज करून आम्ही मुखार वरताई। आमकां हरिगुरू अनुग्रह आसा विशेष जावन कसन सांगोस म्हळ्यारी सगळ्यांक कळटा ये अंचिकमळ देवस्थानांतु ये वर्षाचे क्रोधी नाम संवत्सराचे वसंतोत्सव समाप्त प्राय जानस फाई स्वामी गोश्रीपुरांतु प्रयाण करतले। हांगा काली जाल्लेले सभा कार्यक्रमांतु आमगेल इन्स्टिट्यूटान पब्लिश केलेले दोन्ही पुस्तक ते स्वाम्याल दिव्यहस्तान प्रकाशन केल्ल्या दोन्ही उत्तर ते विशयां उलयता। आद्य पुस्तक हनुमान चालीसा म्हणून सांगून ते आमकां कळटा वैष्णव कवी जावन आशिल्ले गोस्वामी तुलसीदासान एक रचनात तंतु 90 श्लोक तसे 40 श्लोकास विशिष्य ते अवध भाषेत बरयल्या हिंदीचे जी एक रूपांतरच अवधी भाषा नेला अवध भाषा ते अवध भाषेत ते रचना केल्या तुलसीदासान हनुमंताल स्तुती कालिदासाल वाक्य मकंग उडगासिता कुमार संभव महाकाव्यांतु कालिदास सांगता स्तोत्रम कस्य न तुष्टये स्तोत्रम स्तुती केल्यारी कोणाकी संतोष पावना तवळी एक स्तुती तई मगरीत म्हणारी यो पुस्तक रचना मलयाळ व्याख्यान सहितम त ये कोण रचना केले म्हणारी अंगचे आमगेले देवस्थानांतुले ट्रस्टी जावन हिले ॲडव्होकेट आर रामनारायण प्रभू मानता केल्या त्याचे रचना फर्स्ट इति म्हणारी देवनागरी स्क्रिप्टान अवध भाषेत जाल्यार स्क्रिप्ट देवनागरी लिपी ते 40 श्लोक बरयल्या प्रिंट केल्या। तदनंतर ताजे ट्रान्सलिट्रेशन मलयाळान केल्या तेंच्या तेरी 21 श्लोक प्रति श्लोक बरोवन ताजे खालाक एक सानो अर्थ मागीर ताजे तो गु पद पदान पद प्रतिपदम जान अर्थ सांगिल्ल्या तेंच्या तेरी विशेष एक सन एक व्याख्याने मलयाळ व्याख्याने केल्या तशीच ही रचना केल्या। ते मात्र नाही रामनारायण ममान एक 6 मास पुढे मलयाळ कविता समाहार म्हणून एक पुस्तक रचना केले असं तो पुस्तकू
आमगेले इंटरनॅशनल बुक फेअर म्हणून आसा थंगा रिलीज केलेलं बूक आसा तेची केल्ले आसा तेची 2 पुस्तकां रचना करून जाल्ली आसा हाजे मोल 150 रुपीज तर तेशीची दुसरं बूक इथे म्हळ्यार धर्मा म्हणून पुस्तक ते पुस्तक रचना केल्ल्या आमगेले सुकृतिंदा ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूटाचे डिरेक्टर जावन आशिल्ले डॉक्टर वी नित्यानंद भटमामान भटमामान फुडेची एक 4-5 पुस्तक बरोवन जाल्ले इंग्लिशान ते स्वाम्यान रिलीज केलेलं तर गोश्रीपुर कोचिना दोन रिलीज केलेलं तर त्यामुळे हे पुस्तका विशीं हांव 2 उतर सांगता धर्मा म्हणून बूक आमकां कळटा पुराणांतू तशीची वेदांतू तशीची बाकी शास्त्रां सगळं धर्मा विशयांतू मस्त प्रकारात सांगिल्लें आसा आतां फॉर एन एक्झाम्पल मनुस्मृतींतूची दशकम धर्मलक्षणम म्हण येता 10 प्रकारात धर्म आसा म्हूण तातूंत सांगता आसा तें सगळं मागीर अंतू वेदांतू धर्मा पासून सांगिल्लें आसा धर्मो रक्षति रक्षितः म्हणून प्रसिद्ध वाक्य आमी धर्मा रक्षण केल्यार तोच धर्म आमकां रक्षण करता म्हणून ते मात्र न्हय हे पुस्तकांतू भटमामान आमकां सांगुयात हें पुस्तक धर्मा इन ए नटशेल म्हणून सांगुयात 7-8 टॉपिक्स तू दिन्या आतां धर्मा इन वेद आद्य धर्मा लक्षण सांगू न्हू धर्मा इन वेदास धर्मा इन उपनिषत्स धर्मा इन रामायणा धर्मा इन महाभारता धर्मा इन भागवता लास्ट धर्मा इन मॉडर्न सोसायटी एंड कन्क्लूशन तशी 7-8 टॉपिक सन रुपान सांगिल्ले आसा धर्मा इन नटशेल सांगुयात सामान्य जान आमकां ते सांगुयात चांग एक बूक आसा वेदव्यासान एक श्लोक हे संदर्भात म्हाका उडगास येता मस्त प्रकारान वेदव्यासाने सांगिल्लें आसा महाभारतात श्रूयताम आतां उडगासचे श्लोक खंयचे म्हळ्यार श्रूयताम धर्म सर्वस्वम श्रुत्वा चैव अवधार्यताम आत्मनः प्रतिकूलानि परेषां न समाचरेत श्रूयताम धर्म सर्वस्वम धर्माचे सारू एसेन्स जनपदातो तुम्ही मना कराय श्रूयताम धर्म सर्वस्वम श्रुत्वा चैव अवधार्यताम हे मना केल्यानं मात्र पुरो ते धोरण घेवन का आचरण करू का इथे म्हळ्यार सामान्य धर्म सांगिल्ल्या वेदव्यासान आत्मनः प्रतिकूलानि स्वंतम इष्टन्न तिनकायरी परेशाम न समाचरेत बाकी दुसरे जन आले की आम्ही कोरूपणा स्वंतम इष्टन्न तिनकायरी बाकी जन आले की दुसरे जन आले आम्ही कोरूपणा ते एक धर्मालक्षण चांगल्या रितीन सांगिल्लें आसा ते नंतर धर्मालक्षण सांगिल्लें आसा त्या मत सांगना मस्त अशी सांगिल्लें आसा धर्मालक्षण मस्त ग्रंथांत सांगिल्लें आसा हे सगळें आमी उडगासून घेवं का सांगोशीच म्हळ्यार हे पुस्तक कांगेवन सगळ्यांनी वाचूं का आनी हरिगुरू अनुग्रहाक प्रार्थना आमकां सगळ्यांक हरिगुरू अनुग्रह करूं म्हणून हांव 2 उतर रबयता